नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवभारत टीव्ही यूट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे। तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आपल्या शेतकरी म्हटलं की जनावर गाई म्हशी जर्श्या अशा गावरान गायका असतात, इत्यादी पशु आपल्या शेतकऱ्यांकडे असतात। सध्याच्या काळानुसार मित्रांनो जर विचार करायला गेलं तर जनावरांशिवाय आपल्या शेतकऱ्याला पर्याय नाही, कारण त्याचं खत गोमूत्र ही खूप फायद्याचं असतं। तर मित्रांनो, आपण काय करतो की सध्याची जनावरं काय वेळेस आपलं ही गोमूत्र इतकं फायद्याचं आहे, ती गोमूत्र आपलं वाया जाऊन देऊ नये, कारण खूप महत्त्वाचं आहे। आज दिवसेंदिवस बघताय तुम्ही रासायनिक खताच्या किमती खूप वाढलेल्या आहेत, आणि आज जवळजवळ 1,500-2,000 रुपयाला खतांच्या गोण्या झालेल्या आहेत। मग अशा वेळी आपली ही जनावरं आहेत, ही जनावरं मित्रांनो जनावरांचं गोमूत्र असू किंवा शेणखत असू, ही संपूर्ण आपल्या शेतीसाठी सगळा त्याचा फायदा आहे। पण हीच फायदा एका शेतकऱ्याने आपल्याला कशा पद्धतीने गोमूत्रापासून खत तयार केलेलं आहे, या गोमूत्रामध्ये मिक्स काय काय केलेलं आहे, याची संपूर्ण माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर मित्रांनो, चॅनलला जर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण सध्या मित्रांनो अशा पद्धतीने आपण नवीन नवीन जर शेतीमध्ये जर प्रयोग काय राबवला तर आपलं दहन पीक केळे असू ऊस असू ही पीक मित्रांनो किंवा कुठलीही फळबागा असू तुमची भाजीपाला असू ही निरोगी आणण्यासाठी आपल्याला आपल्या जी जनावर आहे ह्या जनावरांचं शेणखत गोमूत्र याचा वापर करणं खूप गरजेचं आहे। आज मी तुम्हाला प्रत्यक्ष कशा पद्धतीने या शेतकऱ्याने आपल्या जनावरांची जी मुतारी असती तर ती कोब्यावरती आपण बरेचसे वेळ मित्रांनो आपल्या जनावरांना आपण गोठ्यामध्ये कोबा केलेला असतो, आणि ती कोब्यावरची जी मुतारी या शेतकऱ्याने बरोबर हौद केलेला आहे आणि त्या हौदामध्ये ती मुतारी धरलेली आहे। कारण मित्रांनो जर आपण आपला गोठा धुला तर संपूर्ण जी काय शिन शिन कूड का गोमूत्र म्हणा ती संपूर्ण त्याच्यामध्ये त्या हौदामध्ये जातं। जरी जनावरांनी गोमूत्र टाकलं तरी गोमूत्र देखील त्या हौदामध्ये जातं, पण ह्याच गोमूत्राचा कशा पद्धतीने उपयोग केला अजून तुम्ही बघा, ह्याच्यामध्ये त्यांनी काय काय टाकलेलं आहे ही सगळ्यात महत्वाचं आहे। त्यांनी त्याच्यामध्ये मित्रांनो कडुलिंब, कडुलिंबाचा जी झाड असतं आपलं, लिंबाची जी झाडं असतात आपल्या इथं बांधावरती असतं, नक्की ठेवणं गरजेचं आहे। त्या लिंबाचा पाला मित्रांनो किती फायद्याचा आहे शेतीसाठी, या शेतकऱ्याने त्याच्यामध्ये लिंबाचा पाला टाकलेला आहे। दुसरं म्हणजे कडू कारलं, कडू कारल्याचा पाला देखील त्याच्यामध्ये टाकलेला आहे। अजून म्हटलं तर त्यांनी कडू कांग्रेस जी आपलं गवत असतं, कडू गवत म्हणतो आपण त्याला, धनुरा म्हणतात काय, ती कडू गवत देखील त्याच्यामध्ये त्यांनी टाकलेलं आहे। अजून म्हटलं तर त्याच्यामध्ये त्यांनी जी काय आपल्या रानामध्ये शेतामध्ये जी गवत खुरपानातलं देखील निघत असतं ती गवत देखील त्याच्यामध्ये त्या हौदामध्ये टाकलेलं आहे, त्या गोमूत्रामध्ये संपूर्ण मुरू घातलेलं आहे। म्हणून ह्याची दररोज ती हलवणी करत असतात, आणि हलवणी केल्यानंतर आपला हौद देखील जवळजवळ गच भरत असतो। आणि ह्या जी गवत आहेत ह्या गवतातला अर्क, ह्या ज्या कडुलिंबाचा पाला आहे, कारल्याचा पाला आहे, अन्य इतर त्यांनी गवत टाकलेलं आहे, हे आज आम्ही आवर्जून खास बघायला गेलतो आणि ती बघून आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे। ह्याचा संपूर्ण रस त्या गोमतारामध्ये उतरला जातो मित्रांनो, गोमतारामधून ती गोमतर ते प्रत्यक्ष त्यांनी केळीला सोडलेला आहे, ऊसाला सोडलेला आहे, दुसऱ्या नंतर तर त्यांनी भाजीपाला पिकाला देखील सोडलेला आहे, अजून ती इतर फळबागाला देखील सोडू शकतात। पण फक्त आपल्याला ड्रीप असणं गरजेचं आहे, शेतीला ड्रीप असेल तर आपण ही अशी जी गोमूत्र आहे ह्याच्यापासून जी या शेतकऱ्यांनी जी गवतांपासून त्याची प्रक्रिया केली आहे ही जी इतकं जबरदस्त खत तयार होतंय मित्रांनो। आज कडू गवत, आज तुम्हाला सांगतो लिंबाचा पाला किती आयुर्वेदिक आहे, दुसरं म्हटलं तर कडू कारलं, कुठलं इतर कुठलं गवत ही संपूर्ण मुरवून ही आपल्या ती पिकाला सोडलं जातंय। ऊस असू केळी असू अन्य कुठल्याही भाजीपाल्याच्या पिकाला ड्रीप मधून हे शेतकरी सोडत आहे। तर अशा पद्धतीने आपण जर आपल्या शेतामध्ये देखील बदल करून अशा पद्धतीने जर जनावरांचं जे गोमूत्र आहे या गोमूत्राचा असा वापर केला तर नक्की आपल्या शेतीला रासायनिक खताची गरज भासणार नाही। जर आपण थोडं थोडं करून असं जरी व्यवस्थित पद्धतीने नियोजन आपल्या पिकाच्या पीक जसं आपलं आहे त्या पिकाच्या हिशोबाने आपण ही गोमूत्र जी संपूर्ण मिक्स झालेलं खत आहे हे अशा पद्धतीने आपल्या पिकांना सोडलं तर आपली पिकं बिगर रोगी देखील येऊ शकतात मित्रांनो। कारण आता सध्या रासायनिक खत आणि फवारण्या याच्यामुळे आपल्या शेती देखील बिघडलेल्या आहेत। जवळजवळ मित्रांनो रासायनिक खत आणि ही जी फवारणी आहे ह्या औषधामुळे शेती नापीक व्हायला लागलेली आहे। तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण जर आपलं घरचं जनावरांचं खत गोमूत्र जर आपल्या शेतीला घातलं तर नक्की आपलं पीक देखील चांगलं येणार आहे। तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। तर भेटूया असं पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद।